हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। तर आपण आज पाहणार आहोत एकदम हलवाई स्टाईल क्रिस्पी समोसा। तर चला आपण याची रेसिपी पाहूयात। तर पहिल्यांदा आपण समोसासाठी लागणारा डो त्याचं सामान पाहूयात। तर त्याच्यासाठी इकडे आहे 1 कप मैदा मी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ओवा आणि हे तूप ते मोहन टाकण्यासाठी। तर हे समोसाचा डो बनवण्यासाठी त्याच्यानंतर एक दोन बटाटे मी बॉईल करून घेतलेत आणि ते थोडेसे क्रश करून घेतलेत, बारीक कट करून। नमक दोन्हीमध्ये लागणार आहे ते। इथे आहे वाटाणा, हे खूप थोडासा घेतला आहे मी, माझ्याकडे एवढाच अवेलेबल होता। तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजूनही घेऊ शकता। याच्यामध्ये एक हिरवी मिरची छोटी खूप बारीक चिरून घेतली आहे आणि अद्रकचं किस करून घेतलेलं आहे। याच्यामध्ये आहे कोथिंबीर आणि मिरची पावडर आणि आपल्याला लागणार आहे तेल आणि जिरे। आपण अर्धा चमचा जिरे टाकूया। मध्ये आपण अद्रक आणि हिरवी मिरची टाकूया। तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं आपले जे मटर्स आहेत ते टाकूया। यामध्ये आता उकडलेला बटाटा टाकणार आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। यामध्ये पाव चमचा मीठ किंवा चवीनुसार घेऊ शकता, थोडीशी मिरची पावडर आणि थोडी आता कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेणार आहोत। आणि आता ही स्टफिंग गार झाली की आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। तर मी या बाउलमध्येच ही स्टफिंग काढून घेते। मस्त असं स्टफिंग तयार झालेलं आहे। आता मोहनासाठी इथे तूप गरम करायला ठेवलेलं आहे। तोपर्यंत एका पातेल्यामध्ये 1 कप मैदा मी घेतलेला आहे, त्यामध्ये थोडासा ओवा आवडीनुसार टाकू शकता। ओवा याच्यामध्ये खूप छान लागतो। चवीनुसार मीठ आणि आता गरम केलेले जे तूप आहे ते मी 3 चमचे टाकणार आहे। याच्यामध्ये तूप खूप कमी नाही झालं पाहिजे आणि खूप जास्त नाही झालं पाहिजे। तर अशा प्रकारे ते मिक्स करून घेते। त्याचं असं टेक्स्चर झालं पाहिजे, आपण ज्यावेळेस ते असं राऊंड करू तर ते एकत्र झालं पाहिजे, तेव्हा आपलं मोहन बरोबर पडतं। आता त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ओतायचं, एकदम पाणी ओतायचं नाही। आणि आपल्याला ह्याचा खूप घट्ट डो मळून घ्यायचा आहे। आपण पाहू शकता मी एकदम घट्ट मळलेला आहे। तर याला 2 मिनिटं बाजूला ठेवूयात। याचे आता 3 छोटे छोटे बॉल्स मी करून घेतलेत। तर आता हा आपण पोळीसारखं ह्याला लाटून घेऊयात। याला खूप पातळही लाटायचं नाही आणि खूप जाडही ठेवायचं नाही, छोटासा राऊंड करून घेणार आहोत याचा आपण। आता तुम्ही पाहू शकता साधारणतः एवढी जाड मी पोळी लाटली याची। तर याला आता आपण कट करून घेऊयात, मधून असं कट करायचं याला। त्याच्यानंतर याचे जे साईड्स आहेत त्याला पूर्ण पाणी लावून घ्यायचं, म्हणजे ते एकमेकांना चिपकतात। पूर्ण ज्या कडा आहेत त्याला मी पाणी लावून घेतलेलं आहे। त्यानंतर त्याच्या ज्या कडा आहेत त्या एकमेकांना जोडून घ्यायच्या, व्यवस्थित जोडून घ्यायच्या। तिकडची साईड याच्यावर ठेवायची म्हणजे ते तेलात सुटत नाही। पूर्ण दाबून घ्यायचं हे, पाण्यामुळे ते पटकन चिटकतात। अशाच ब्रेकफास्ट रेसिपीसाठी वरती आई बटनवर क्लिक करा। आणि आता जे आहे स्टफिंग आहे ते आपण भरूयात। असं समोसाचं जे कवर आहे ते बाहेर असं ठेवायचं हातावर। त्याच्यानंतर जे मध्ये आहे त्याच्यामध्ये स्टफिंग भरायची। आपल्याला जेवढी स्टफिंग आवडत असेल तेवढी भरू शकता। तर आता ह्या ज्या बाहेरच्या आता कडा दिसत आहेत तर त्या एकमेकांना आपण चिपकवून घेऊयात, व्यवस्थित प्रेस करून चिपकवायचं आहे। अशा प्रकारे हे सगळीकडून थोडं थोडं प्रेस करून घ्यायचं। आणि आता आपला जो समोसा आहे तो रेडी झालेला आहे। तर आपण अशा प्रकारे सगळे समोसे करून घेऊयात। आणि हे मी तुम्हाला दाखवते, मी हे सगळे करून घेतले आणि उभे उभेच ठेवायचे, म्हणजे ते
उभे राहतात समोसे. तर एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल मीडियम गरम पाहिजे, खूप जास्त नाही खूप कमी नाही. समोसे आपण मीडियम टू लो फ्लेमवरच तळणार आहोत, म्हणजे ते कच्चे राहत नाही. तर अशा प्रकारे उभे उभे ठेवायचे तेलामध्ये. एका वेळात आपण 3 तळू शकतो समोसे. तर खालची साईड झाली आहे, आता मी वरून ते तळून घेते. समोस्याला खूप वेळ एका जागेवर ठेवायचे नाही, ते जळतात खालून. तर आता मी हे सगळ्या साईडनी व्यवस्थित एकदम मंद ते मीडियम आचेवर फ्राय करून घेणार आहे. समोस्याला साधारणतः 4 ते 5 मिनिट लागतात व्यवस्थित तळण्यासाठी. जर ते व्यवस्थित तळले गेले तरच ते क्रिस्पी लागतात. तर आता आपले समोसे रेडी झालेत, तर मी हे प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करा. आणि जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय.